रायगडची झुंज, अन्यायावर लेखणीचा वार. आईच्या मायेचा मंगल उत्सव. कडाव येथे शारदाबाई पवार यांचा 71वा अभिष्टचिंतन सोहळा. मातृप्रेमाचा अमृत सोहळा भक्तिमय वातावरणात उत्साहात साजरा. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर या 2 अक्षरांनी तयार झालेला आई हा शब्द प्रेम, काळजी आणि ममतेचं मूर्तिमंत उदाहरण आहे. लहानपणी आपण सतत ज्याच्या चेहऱ्याचा शोध घेतो ती म्हणजे आई. म्हणून आईला पहिला गुरु मानले जाते. स्वामी विवेकानंद म्हणतात, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. हे वाक्य आईच्या स्थानात महत्त्व अधोरेखित करते. अशा मातृप्रेमाचा अनमोल सोहळा कडाव येथील रहिवासी दिनेश शांताराम पवार यांनी त्यांच्या मातोश्री श्रीमती शारदाबाई शांताराम पवार यांचा 71वा अभिष्टचिंतन सोहळा भक्तिमय वातावरणात अत्यंत उत्साहात साजरा केला. या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण रायगडभूषण हरिभजनपरायण सौ योगिताताई महाराज थडकुडे सोलनपाडा यांचे सुश्राव्य प्रवचन, श्री भैरवनाथ महिला मंडळ नावंडे यांचा हरिपाठ, हरिभजनपरायण सौ अर्चनाताई महाराज साळुंके सगर झी टॉकीज फेम ठाणे शहापूर यांचे सुश्राव्य हरिकीर्तन. कार्यक्रमास मृदुंगावर साथ दिली. मृदुंगमणी हरिभजनपरायण गणेश पाटील आणि कुमार कुणाल संतोष गाभणे आहिरवडे मावळ पुणे यांनी, तर हार्मोनियमवर हरिभजनपरायण मधुकर बुवा भोईर यांनी सुंदर साथ केली. कर्जत तालुक्यातील सर्व वारकरी संप्रदायाच्या गायनामुळे सोहळ्याला अधिकच भक्तिमय स्वरूप प्राप्त झाले. या कार्यक्रमाला श्रीमती शारदाबाई पवार यांच्या सर्व मुली, जावई, नातवंड, मुलगा, सून, भाऊ, भाऊजया, आप्तेष्ट, ग्रामस्थ आणि वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे सासू सुनेमधील नात्याचा आदर्श दाखवत शारदाबाई पवार आणि त्यांच्या सुनेतील आई मुलीप्रमाणे असलेले प्रेमपूर्ण संबंध पाहून उपस्थितांनी कौतुकाने भरभरून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर शारदाबाई पवार यांच्या नातवाने कुमार कुणाल संतोष गाभणे याने मृदुंगाच्या वादनाने हरिकीर्तनास दिलेली साथ सर्वांची वाहवा मिळवून गेला. अशा भक्तिमय प्रेममय वातावरणात हा अभिष्टचिंतन सोहळा अत्यंत यशस्वीरित्या आणि आनंदात संपन्न झाला. आई म्हणजे जिवंत देवता, त्यांच्या चरणी सेवा हेच खरे जीवनाचे धन आहे. श्रीमती शारदाबाई शांताराम पवार यांना आयुष्यभर उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि अखंड आनंद लाभो अशी श्री चरणी प्रार्थना. स्नेह, प्रेम, आशीर्वाद आणि प्रेरणेचा असा अमृत स्रोत सदैव तुमच्या भोवती राहो.